Hello friends, today we are going to solve our science lesson number 3, diversity in living things and their classification. म्हणजे लिव्हिंग थिंग्स मीन्स सजीव आणि डायव्हर्सिटी म्हणजे त्याच्यातील विविधता किंवा वेगळेपण अँड देअर क्लासिफिकेशन म्हणजे त्यांचं वर्गीकरण. दिस लेसन वी आर गोइंग टू लर्न टुडे. कॅन यू रिकॉल? तुम्हाला थोडंसं आठवते का पहा. कॅन यू रिकॉल? थोडं आठवून पहा. थोडं आठवू शकता का? इन विच स्पियर्स ऑफ द अर्थ डू लिव्हिंग थिंग एक्झिस्ट? we have seen there are three spheres: lithosphere, hydrosphere and atmosphere. In which sphere, earth of the earth do living thing exist? म्हणजे कोणत्या स्पियरमध्ये लिव्हिंग थिंग्स आपण पाहिल्या होत्या रे? लिथोस्फिअरमध्ये होत्या का? म्हणजे जमिनीवर दे ऑन द लँड देअर वेअर लिव्हिंग थिंग्स ऑर देअर आर लिव्हिंग थिंग्स. इन द हायड्रोस्फिअर मीन्स इन वॉटर देअर आर लिव्हिंग थिंग्स, or in atmosphere means in the air there are also living things. We can find or we can see living things in all the spheres. In lithosphere means on the land, or in the hydrosphere means in water, and in atmosphere means in air. We have seen or we can see the living things. The geographical conditions at different places on the earth are very different. म्हणजे प्रत्येक ठिकाणची जी जॉग्राफिकल कंडिशन आहे, भौगोलिक परिस्थिती आहे, ती सारखी नाही. ऑन द नॉर्थ प्लेस देर इज व्हेरी कोल्ड क्लायमेट, और ॲट इक्विटोरियल रिजन देर इज अ हॉट क्लायमेट, और इट रेन्स एव्हरी डे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जॉग्राफिकल कंडिशन सारखी नाही. इन द desert there is different condition, or in the equatorial region there is different condition. We find that living things in all these diverse conditions. किती जरी प्रतिकूल परिस्थिती असली, डायव्हर्स कंडिशन असली, वेगळी परिस्थिती असली, then we find that living things exist all these diverse conditions. प्रत्येक प्रकारच्या जॉग्राफिकल कंडिशनमध्ये लिव्हिंग थिंग्स आहेत. आपण नॉर्थ पोलला जर गेलं तरी तिथं सुद्धा ट्रीज आहेत. मान्सून रिजनमध्ये आलं तिथं सुद्धा ट्रीज आहेत. म्हणजे कुठं सुद्धा गेला तुम्ही तरी वी फाइंड लिव्हिंग थिंग्स इन ऑल कंडिशन्स. वेन वी लिव्ह इन अ सर्टन प्लेस वी ॲडजस्ट टू कंडिशन्स देअर. म्हणजे एखाद्या ठिकाणी आपण राहतो, वी ॲडजस्ट टू कंडिशन्स देअर. इन जम्मू काश्मीर, वेन वी गो फॉर अ ट्रिप टू जम्मू काश्मीर वी विअर स्वेटर्स. आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर काय करतो, तिथली कंडिशन वेगळी आहे. देअर इज व्हेरी कोल्ड क्लायमेट देअर, बट वी विअर स्वेटर्स देअर. म्हणजे आपण काय करतो, त्या ठिकाणी आपण गेल्यानंतर आपण ॲडजस्टमेंट करतो कोणत्याही प्रकारची कंडिशन असली तरी. व्हेरियस टाईप्स ऑफ लिव्हिंग थिंग्स हॅव सर्वाइव्ह बिकॉज देअर ॲबिलिटी टू ॲडजस्ट देमसेल्व्स टू द कंडिशन्स इन देअर सराउंडिंग्स. म्हणजे त्याच्या सराउंडिंगला ॲडजस्ट करून घेण्याची जी त्याची क्षमता असते, दे हॅव ॲबिलिटी टू ॲडजस्ट इन देअर कंडिशन्स. कॅन यू टेल आर द प्लांट्स अँड ॲनिमल्स दॅट यू हॅव सीन ऑल अलाइक? तुम्ही सर्व ठिकाणी गेल्यानंतर तिथल्या ठिकाणचे प्लांट्स आणि ॲनिमल्स सेम असतात का रे? नो, देर आर नो सेम प्लांट्स अँड ॲनिमल्स आर ऑल कंडिशन्स ऑर ऑल प्लेसेस. तुम्ही जर डेझर्टमध्ये गेला तर तिथं कॅक्टस प्लांट आढळतं. तुम्ही जर जम्मू काश्मीरमध्ये गेला तर तिथले प्लांट्स आणि ॲनिमल्स डिफरंट असतात. दॅट इज वी कॉल डायव्हर्सिटी. फर्स्ट वी आर गोइंग टू सी डायव्हर्सिटी इन प्लांट्स. म्हणजे झाडांमधील विविधता किंवा वनस्पतींमधील विविधता कशी आहे ते पाहणार आहोत आपण आता. Various types of plants are found in many places around us. आपल्या सभोवती वेगवेगळ्या ठिकाणी वेरियस टाईप्स ऑफ प्लांट्स. वेरियस टाईप्स ऑफ प्लांट्स म्हणजे वेगळ्या प्रकारच्या वनस्पती. सम प्लांट्स लाईक ग्रास आर शॉर्ट. म्हणजे ग्रास म्हणजे गवत सारख्या ज्या वनस्पती असतात, गवतासारख्या, त्या शॉर्ट म्हणजे छोट्या बुटक्या असतात. वाईल अदर्स आर टॉल. इतर ठिकाणी कशा असतात, टॉल म्हणजे उंच असतात. अँड हॅव अ कॅनोपी. त्याला मोठा असा वृक्ष सांभार, पर्णसंभार असतो, म्हणजे खूप पानं असतात. सम प्लांट्स ग्रो अंडर वॉटर. काही जी
वनस्पती असतात दे ग्रो अंडर वॉटर, म्हणजे पाण्यामध्ये वाढ होते त्यांची, पाण्यातच वाढतात. व्हाईल सम अदर फ्लोट्स ऑन वॉटर, काही वनस्पती काय होतात, फ्लोट ऑन वॉटर म्हणजे पाण्यावर तरंगतात. काही पाण्याच्या आतमध्येच वाढ होते तर काही काय करतात, फ्लोट ऑन वॉटर म्हणजे पाण्यामध्ये तरंगतात. वी फाइंड दॅट सम प्लांट्स ग्रो इवन इन डेझर्ट. आता तुम्ही म्हणाल डेझर्टमध्ये तर पाणी नसतं, काही नसतं, तरी काही वनस्पती सम प्लांट्स ग्रो इन इवन इन डेझर्ट, डेझर्ट म्हणजे वाळवंटात सुद्धा अशा वनस्पतींची वाढ होत असते. मोर ओव्हर वी फाइंड दॅट देर इज अ लॉट ऑफ व्हरायटी इन द सेम टाईप ऑफ प्लांट. एकाच प्रकारच्या वनस्पतीमध्ये सुद्धा वेगवेगळी व्हरायटी असते. फॉर एक्झाम्पल देर आर डिफरंट व्हरायटीज ऑफ राईस ऑर वीट. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचा राईस आणि वीट, गहू पाहिला असेल. राईस इंद्रायणी राईस असतो, बासमती राईस असतो, वेगवेगळ्या प्रकारचा राईस असतो. म्हणजे एकच प्लांट एकच आहे, वनस्पती एकच आहे, बट देर आर व्हरायटीज बिटवीन देम. त्यांच्यामध्ये काय आहेत, विविधता आहे. डिफरंट टाईप्स ऑफ रोजेस. You have seen red rose, white rose. There are different type of roses. And mangoes are different flavors. Hapus, Pairi, Totapuri. There is a plant is same, but there is variety between the plants. Some plants grow even without stems. काही प्लांट असे असतात की त्यांना स्टेमच नसतं. काही प्लांट असे असतात ते ग्रो विदाउट लिव्स, दे ग्रो विदाउट रूट्स. देर आर very different from these are very different from ordinary plant. सामान्य वनस्पतींपेक्षा ते खूप वेगळे असतात. लेट अस स्टडी दिस डायव्हर्सिटी अमंग प्लांट्स. चला वनस्पतींमध्ये कोणती डायव्हर्सिटी आहे ते पाहूया. प्लांट्स मेक their own food in sunlight. Such plants are called autotrophic plants. This is the definition of autotrophic plants. ऑटोट्रोफिक प्लांट्स म्हणजे त्याला मराठीमध्ये म्हणतात स्वयंपोषी वनस्पती. त्यांना स्वयंपोषी का म्हणायचं? प्लांट्स मेक देअर ओन फूड, म्हणजे ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. कुठे तयार करतात? इन सनलाईट. सनलाईट म्हणजे सूर्यप्रकाशात काही जे प्लांट्स असतात ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात, म्हणून त्यांना ऑटोट्रोफिक प्लांट्स म्हणजे स्वयंपोषी वनस्पती असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल द हिबिस्कस, पोमग्रेनेट, पेरिविंकल. पोमग्रेनेट, हिबिस्कस, जास्वंद, मोगरा, आंबा हे जे वनस्पती आहेत की ज्याला ग्रीन लीव्ज आहेत, हिरवी पानं आहेत, अशा ज्या वनस्पती असतात ते कशा असतात? त्या ऑटोट्रोफिक. ऑटोट्रोफिक म्हणजे स्वयंपोषी असतात. लेट अस सी सम अदर टाईप ऑफ प्लांट. सम अदर प्लांट्स लाईक फंगस, लोरॅन्थस, डॉडर यूज अदर प्लांट फॉर फूड आर सेड टू बी हेटेरोट्रोफिक. फंगस, लोरॅन्थस, डॉडर ह्या ज्या वनस्पती आहेत त्या काय करतात? यूज अदर प्लांट्स फॉर फूड, म्हणजे अन्न म्हणून ते इतर झाडांचा उपयोग करतात. दे डू नॉट मेक देअर ओन फूड, ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाहीत, म्हणून अशा ज्या प्लांट्स आहेत त्यांना हेटेरोट्रोफिक म्हणतात. हेटेरोट्रोफिक मीन्स प्लांट विच डू नॉट मेक देअर ओन फूड. अशा वनस्पती की त्या स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाहीत त्यांना हेटेरोट्रोफिक म्हणजे परपोषी वनस्पती म्हणतात. प्लांट्स लाईक द पिचर प्लांट. पिचर प्लांट जो आहे तो कीटकभक्षी वनस्पती आहे. इवन कंझ्युम इन्सेक्ट्स, दे आर इन्सेक्टिव्हर्स प्लांट्स. पिचर प्लांटसारख्या ज्या वनस्पती आहेत असे प्लांट्स आहेत ते काय करतात? इन्सेक्ट खातात, किडे खातात, कीटक खातात. अशा ज्या वनस्पती आहेत इन्सेक्टिव्हर्स प्लांट्स आहेत. आपण काय पाहिलं आता? ऑटोट्रोफिक मीन्स प्लांट्स मेक देअर ओन फूड इन सनलाईट. अशा प्लांट्स की त्या स्वतःचं अन्न स्वतः सनलाईटमध्ये तयार करतात. हेटेरोट्रोफिक प्लांट मीन्स प्लांट्स विच डू नॉट मेक देअर ओन फूड, ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाहीत. दे यूज अदर प्लांट्स फॉर फूड, देज आर कॉल्ड हेटेरोट्रोफिक. अँड इन्सेक्टिव्हर्स प्लांट्स मीन्स प्लांट्स consume insects are called insectivorous plants. The next part we will see in our next video. Thank you.